सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का, येशील का, सखी मंद झाल्या तारका. माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले, माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले, माझे प्राण तुझे प्राण, उरले ना वेगळाले, माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले. एकाच ह्या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, एकाच ह्या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी. दया घना, दया घना, का तुटले चिमणे खरटे, उरलो बंदी असा मी. दया घना, दया घना, दया घना. ही आणि अशी अनेक अनेक गीतं ज्यांनी मराठी भावगीत सृष्टीला, चित्रपटसृष्टीला दिली, ते माझे अजून एक अत्यंत लाडके कवी, कवी सुधीर मोघे. ते कवी होते, गीतकार होते, इतकंच नाही तर संगीतकार होते. जे आत्ता मी तुम्हाला ऐकवलं एक गीत, माझे मन तुझे झाले, ते त्यांनी लिहिलं होतंच, पण त्याची चालही त्यांची होते. अत्यंत प्रतिभावान असं हे व्यक्तिमत्व. त्यांना काही वेळेला मला भेटायचाही योग आला. अत्यंत हसतमुख, दिलदार, अत्यंत संवेदनशील मन असलेलं हे व्यक्तिमत्व. त्यांचा एक संग्रह आज माझ्या हातात आहे, पक्ष्यांचे ठसे. मला आठवतंय की कविता पानोपानी या नावाने ते एकपात्री त्यांच्या कवितांचा प्रयोग करायचे आणि तो लख्ख माझ्या डोळ्यासमोर आजही आहे. त्यांच्या कविता आज मी तुम्हाला ऐकवणार आहे. त्यातल्या काही कविता अत्यंत हृदयाच्या जवळच्या आहेत. चला ऐकूया पक्ष्यांचे ठसे मधल्या काही कविता. यांच्या या संग्रहातील तरी कुठल्याही कवितेला शीर्षक नाही आहे. एकामागोमाग एक अशा ह्या कविता आहेत. छोटासा संग्रह आहे, पण खूपच अर्थपूर्ण अशा सुंदर कविता आहेत यात. तर पहिली कविता. काही वाटा आयुष्यात उगीच का येतात, काही वाटा आयुष्यात उगीच का येतात, चार घटका सोबत करून कुठे निघून जातात. एक वाट येते मिरवीत चिमणे पाऊल ठसे, एक वाट येते मिरवीत चिमणे पाऊल ठसे, शंख शिंपल्यांनी भरून वाहतात कोवळ्या ओंजळी पसे.
शिंपल्यांवरचे रंग तेव्हा किती गडद असतात. शिंपल्यांवरचे रंग तेव्हा किती गडद असतात. वाळूमधली घरटी देखील अजिंक्य अभेद्य असतात. पण एकाएकी ओंजळीतून सगळेच निखळून जाते. पण एकाएकी ओंजळीतून सगळेच निखळून जाते. बालिश चिमणी पाऊल वाट दिसेनाशी होते. बालिश चिमणी पाऊल वाट दिसेनाशी होते. स्वच्छंद साथ देणारी वाट कधी भेटते. स्वच्छंद साथ देणारी वाट कधी भेटते. कधी दिलासा मागते तर कधी दिलासा देते. आकांक्षांना चैतन्याचा तिथे फुलोरा मिळतो. आकांक्षांना चैतन्याचा तिथे फुलोरा मिळतो. रक्ता वाचूनच्या नात्याचा तिथेच अर्थ कळतो. पण अतूट वाटणारे तेही बंध नकळत सैल होतात. पण अतूट वाटणारे तेही बंध नकळत सैल होतात. विस्मृतीच्या धुक्यामध्ये हरवतात, अंधुक होतात. मंतरलेल्या चांदण्यातून एक वाट येते. मंतरलेल्या चांदण्यातून एक वाट येते. मोहरलेल्या एकांतातून स्वप्नामध्ये नेते. तिथे स्पर्श बोलू लागतो, वाणी मुखी होते. तिथे स्पर्श बोलू लागतो, वाणी मुखी होते. एका वेड्या निश्वासाचेही तिथे गीत होते. तिथे असे क्षण भेटतात खरे नसून खरे भासतात. तिथे असे क्षण भेटतात खरे नसून खरे भासतात. खोटे नसून खोटे ठरतात. असली दिवाणी वाट अखेर तीही फसवी ठरते. असली दिवाणी वाट अखेर तीही फसवी ठरते. एक खोल घाव ठेवून नामानिराळी होते. एक खोल घाव ठेवून नामानिराळी होते. पुढची कविता. क्षणोक्षणी चुका घडतात आणि श्रेय हरवून बसतात. क्षणोक्षणी चुका घडतात आणि श्रेय हरवून बसतात. आपल्याच रिकाम्या ओंजळी आपल्याला फार काही शिकवत असतात. कणभर चुकीलाही आभाळा एवढी सजा असते. कणभर चुकीलाही आभाळा एवढी सजा असते. चूक अन शिक्षा यांची कधी ताळेबंदी मांडायचीच नसते. एक कृती, एक शब्द, एकच निमिष चुकतं हुकतं. एक कृती, एक शब्द, एकच निमिष चुकतं हुकतं. उभ्या जन्माच्या चुकामुकीला तेवढं एक निमित्त पुरतं. अखेर हे सारं घडतं केवळ आपण शिकण्यासाठी. अखेर हे सारं घडतं केवळ आपण काही शिकण्यासाठी. आपण मात्र शिकत असतो पुन्हा पुन्हा चुकण्यासाठी. आपण मात्र शिकत असतो पुन्हा पुन्हा चुकण्यासाठी. आत्ता मी तुमच्यासाठी या कविता वाचतीये आणि संध्याकाळची वेळ आहे. 5 वाजलेत साधारण आणि बाहेर अचानक ढग दाटून आलेत आणि पाऊस पडायला सुरुवात झाली. कदाचित मागे तुम्हाला थोडासा आवाजही येत असेल किंवा नसेल तरी हा कवितांचा सिलसिला आपण तसाच पुढे चालू ठेवूया. पावसाचा आवाज मागे येत असेल तर तो ह्या संपूर्ण अनुभवात भरच घालेल असं मला वाटतं. तर पुढची अत्यंत सुंदर अशी एक प्रेमकविता. दाटून आलेल्या संध्याकाळी, दाटून आलेल्या संध्याकाळी अवचित सोनेरी ऊन पडतं. तसंच काहीसं पाऊल न वाजवता आपल्या आयुष्यात प्रेम येतं. दाटून आलेल्या संध्याकाळी अवचित सोनेरी ऊन पडतं. तसंच काहीसं पाऊल न वाजवता आपल्या आयुष्यात प्रेम येतं. शोधून कधी सापडत नाही. शोधून कधी सापडत नाही. मागून काहीच मिळत नाही. वादळ वेडं घुसतं तेव्हा टाळू म्हणून टळत नाही. आकाश पाणी तारे वारे सारे सारे ताजे होतात. आकाश पाणी तारे वारे सारे सारे ताजे होतात. वर्षांच्या विटलेल्या बधीर मनाला आवेगांचे तुरे फुटतात. संभ्रम स्वप्न तळमळ सांत्वन किती किती तऱ्हा असतात.
संभ्रम, स्वप्न, तळमळ, सांत्वन किती किती तऱ्हा असतात. साऱ्या सारख्याच जीवघेण्या आणि खोल जिव्हारी ठसतात. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काहीच महत्त्व नसतं. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काहीच महत्त्व नसतं. इथल्या जयपराजयात एकच गहिरं सार्थक असतं. मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणारं मन लागतं. मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणारं मन लागतं. खुळ्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं. खुळ्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं. तुम्हाला ऐकवण्यासाठी मी जेव्हा हा कविता संग्रह चाळत होते तेव्हा एक खूप अद्भुत गोष्ट माझ्या हाताला लागली. सुधीर मोघेंनी ह्या संग्रहामध्ये शास्त्रीय संगीतातील रागांवर आधारित कविता लिहिलेल्या आहेत. म्हणजे एखादा राग तो कुठल्या प्रहरी सादर केला जातो, त्याचा स्वभाव कसा आहे, त्याची वैशिष्ट्य काय आहेत आणि तो राग जेव्हा सादर होतो तेव्हा काय समा बांधतो किंवा काय मूड निर्माण करतो ह्याची इतकी सखोल जाण या कवीला आहे आणि इतक्या सुंदर आहेत त्या कविता की वाचता वाचता मी अक्षरशः मंत्रमुग्ध झाले. त्यातल्या काही रागांवरच्या कविता मी तुम्हाला ऐकवणार आहे आता. अ, मुलतानी रागावरची एक आहे. मुलतानी हा तसा धीरगंभीर राग आहे आणि दुपारी गायला जाणारा राग आहे. दुपारी गायले जाणारे राग सहसा फार पेश होत नाहीत कारण मैफिली असतात त्या संध्याकाळच्या असतात. त्यामुळे संध्याकाळचे रात्रीचे हे राग आपल्याला बऱ्याचदा माहिती असतात. पण दुपारचे राग कमी ऐकायला मिळतात. पण फारच सुंदर राग आहे हा. त्या रागाविषयी अ, कवी म्हणतोय, ऐन दुपारचा वैशाख वणवा अजून पुरता निवलेला नसतो. ऐन दुपारचा वैशाख वणवा अजून पुरता निवलेला नसतो. धड ना दुपार धड ना संध्याकाळ असला एक मधलाच प्रहर येतो. उन्हाच्या तीव्र मध्यमाची देहावर जडलेली असते भूल. उन्हाच्या तीव्र मध्यमाची देहावर जडलेली असते भूल. संधी प्रकाशाचा कोमल ऋषभ त्यातूनच देत असतो चाहूल. किती सुंदर वर्णन आहे. म्हणजे कोमल कोमल ऋषभ आणि तीव्र मध्यम ही वैशिष्ट्य त्या रागाची ते त्यांनी किती सुंदर मांडली आहेत की उन्हाच्या तीव्र मध्यमाची देहावर जडलेली असते भूल. संधी प्रकाशाचा कोमल ऋषभ त्यातूनच देत असतो चाहूल. त्रयस्थ परक्या आकाशातून झरत असते एक नाव गाव विरहित बेचैनी. त्रयस्थ परक्या आकाशातून झरत असते एक नाव गाव विरहित बेचैनी. ती बेचैनी घेते स्वराकार त्या आकाराचं नाव मुलतानी. त्या आकाराचं नाव मुलतानी. वा. पुढचा आपल्या सगळ्यांना माहिती असलेला अत्यंत लाडका असा राग म्हणजे राग यमन. आपल्यापैकी जर कोणी संगीत साधना करत असेल किंवा कधी शिकलं असेल, शिकायचा प्रयत्न केला असेल तर बऱ्याचदा यमन रागापासनं गुरु शिकवायला सुरुवात करतात. तर यमनचं वर्णन इतकं सुंदर केलंय. संध्याकाळी गायचा हा राग आहे. दिवे लागण होते पूर्ण रात्र येते. दिवे लागण होते पूर्ण रात्र येते. आता नसते बेचैनी नसतं आक्रंदन. असतं केवळ चढत्या रात्रीचं निवांत आश्वासन. आणि एक नितांत शांतपण अथांग खोल अपार जसं माणसाचं मन. आणि एक नितांत शांतपण अथांग खोल अपार जसं माणसाचं मन. स्वरांच्या बोलीत यालाच म्हणतात यमन. यालाच म्हणतात यमन. यमन हा अनेक गायकांचा खूप जवळचा राग आहे. त्याची डेफिनेशन किंवा व्याख्या ये है मन असंही केलं जातं कारण
त्या रागामध्ये कितीही खोल उतरत गेलं तरी थांग गाठता येत नाही असा हा संपूर्ण राग आहे. खूप आवडता राग आहे माझाही आणि अनेक जणांचा. अनेक तुम्ही जर गुगलवरती, यूट्यूबवरती सर्च केलं तर असंख्य गाणी आपल्या अगदी ओठांवर असलेली यमन रागावरती बांधलेली आहेत. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. तुम्ही सहज या निमित्ताने जरूर शोधा. पुढचा राग आहे भैरव. भैरव राग पण फार सुंदर आहे. पहाटे गायला जाणारा राग. त्याच्याविषयी कवींनी लिहिलंय, पहाटेचा गहिरा प्रहर सार धूसर धूसर. पहाटेचा गहिरा प्रहर सार धूसर धूसर. भस्मचंचित सांबासारखं शुचिरभूत चराचर. सुगंधानं तेजाळतो गाभाऱ्यातील अंधार. वा. सुगंधानं तेजाळतो गाभाऱ्यातील अंधार. घणघणणाऱ्या घंटांमधून दरवळतो गंधार. प्रीतीच्या आर्ततेत देखील उमटतो एक विरक्त गौरव. वा वा. प्रीतीच्या आर्ततेत देखील उमटतो एक विरक्त गौरव. आरक्त उशेला जागवित येतो आदिराग भैरव. आदिराग भैरव. मालकंस हाही फार सुंदर राग आहे. मालकंस रागावर लिहिलंय की, तारे दुरावतात, ज्योती अधुऱ्या होतात. तारे दुरावतात, ज्योती अधुऱ्या होतात. मध्यरात्रीचे अखेरचे क्षण मिठीमध्ये उरतात. स्वप्नात असतानाच त्या स्वप्नाचं यावं पुरतं भान. स्वप्नात असतानाच त्या स्वप्नाचं यावं पुरतं भान. अशी कुठेतरी आत आत जागी होते जाण. काळोखाच्या काळजाला व्हावा उजेडाचा दंश. किती सुंदर लिहिलंय. काळोखाच्या काळजाला व्हावा उजेडाचा दंश. तसा असतो दुखरा गहिरा जागृत मालकंस. तसा असतो दुखरा गहिरा जागृत मालकंस. वा. आणि जसं एखाद्या मैफिलीचा शेवट हा भैरवीने केला जातो, तसं भैरवी रागाविषयी काय म्हणतायत बघूया. कालनिरपेक्षशी एकही रागिणी. कालनिरपेक्षशी एकही रागिणी. हृदय संमीलनी होय संवादिनी. प्रणयी साफल्य हो विरही संवेदना. प्रणयी साफल्य हो विरही संवेदना. गहनतम साचता हीच ये सांत्वना. साधका मुक्ती कैवल्य ही भेटवी. साधका मुक्ती कैवल्य ही भेटवी. भगवती भैरवी भगवती भैरवी भगवती भैरवी. पुढची कविता. मित्रा एका जागी नाही असे फार थांबायाचे. मित्रा एका जागी नाही असे फार थांबायाचे. नाही गुंतून जायाचे नाही गुंतून जायाचे. दुरातल्या अदृष्टाशी तुझी झाली आणभाक. दुरातल्या अदृष्टाशी तुझी झाली आणभाक. तुझ्या काळजात एक आर्त छळणारी हाक. रक्त इमानी तयाने तसे नाही भुलायचे. रक्त इमानी तयाने तसे नाही भुलायचे. नाही गुंतून जायचे नाही गुंतून जायचे. घट्ट रेशमाची मिठी तुला सोडावी लागेल. घट्ट रेशमाची मिठी तुला सोडावी लागेल. जन्मगाठ जीवघेणी तुला तोडावी लागेल. निरोपाचे खारे पाणी कुणा दिसू न द्यायचे. नाही गुंतून जायचे नाही गुंतून जायचे. होय कबूल. होय कबूल तुलाही हवा कधीचा निवारा. होय कबूल तुलाही हवा कधीचा निवारा. गर्द झाडाची सावली आणि चंदनाचा वारा. पण पोरक्या उन्हात सांग कुणी पोळायचे. नाही गुंतून जायचे नाही गुंतून जायचे.
पुढची कविता. एका समंजस सावध क्षणी माझ्या मनानं मला निर्वाणीनं बजावलं. एका समंजस सावध क्षणी माझ्या मनानं मला निर्वाणीनं बजावलं. खरं तर खडसावलंच. होणार नाही कुणी दिवा, होणार नाही कुणी दिवा, मिळणार नाही उबदार हात, तुझी तुलाच चालावी लागेल पायाखालची एकाकी वाट. होणार नाही कुणी दिवा, मिळणार नाही उबदार हात, तुझी तुलाच चालावी लागेल पायाखालची एकाकी वाट. मौज एकच, मौज एकच हे त्यानं सांगितलं आणि मलाही पटलं. तेव्हा वाट जवळजवळ संपलेली होती. वाट जवळजवळ संपलेली होती. पुढची कविता. एक सांगशील, एक सांगशील आपले रस्ते अवचित कुठे कसे जुळले. आपल्याच नादात चालताना हे देखणे वळण कसे भेटले. क्षणाभोवती ही कसली अनोखी रंगत खुलते आहे. क्षणाभोवती ही कसली अनोखी रंगत खुलते आहे. जगणं व्हावं गाणं अशी स्वरांची संगत जुळते आहे. पण खरं सांगू, या वाटांचं हे असं भेटणं बरं नव्हे. पण खरं सांगू, या वाटांचं हे असं भेटणं बरं नव्हे. जीव घेणं उत्कट असेल तरीही ते खरं नव्हे. तुझी दिशा पूर्वीच निश्चित, ती बदलणं हिताचं नाही. तुझी दिशा पूर्वीच निश्चित, ती बदलणं हिताचं नाही. माझ्यापुरतं बोलायचं तर मला माझी दिशाच नाही. तुझ्या संगतीत आनंद आहे, आश्वासन आहे, दिलासा आहे. तुझ्या संगतीत आनंद आहे, आश्वासन आहे, दिलासा आहे. माझ्या मात्र स्वप्नांच्या हातात फक्त भंगण्याचाच वसा आहे. म्हणून म्हणतो अशा वाटांनी मुळात एकत्रच येऊ नये. म्हणून म्हणतो अशा वाटांनी मुळात एकत्रच येऊ नये. जीव जडवून चटका लावून निदान दूर होणं तरी असू नये. पण अशाच वेळी कळून येतं आपण आपले मालक नसतो. पण अशाच वेळी कळून येतं आपण आपले मालक नसतो. रस्ते आपली दिशा आखतात, आपण फक्त चालत असतो. रस्ते आपली दिशा आखतात, आपण फक्त चालत असतो. पुढची कविता. तुझ्या माझ्या सहवासाचा योग आपल्या कुंडलीत कुठून लाभला. ही नारिंगी संध्याकाळ, ही सुखाची सफर, हा झकास भेद कसा जमला. या संगतीची तऱ्हाच वेगळी, हिला कसलीच बंधनं नाहीत. संकेत, अपेक्षा, आणा भाका असले कुठलेच उपचार नाहीत. क्षितिजावरची ही रंगत पाहिलीस, तशीच ही संगतही सहज खुलते. तितकीच उत्कट, तितकीच खुळी, तशीच मनात फुलत राहते. कदाचित एखाद्या खोळावल्या क्षणी भेटतीलही ओठ, जुळतीलही हात, किंवा कदाचित कळणारही नाही केव्हा संपून गेली वाट. कोणी सांगावं, कुणी सांगावं पुढच्या क्षणी पुसलंही जाईल हे वेडगीत. कुणी सांगावं पुढच्याच क्षणी पुसलंही जाईल हे वेडगीत. निरोपाच्या वळणावर दरवळत ठेवून एक खोलसा उसासा, एक हलकसं स्मित. एक खोलसा उसासा, एक हलकसं स्मित. आता पुढची या संग्रहातली अजून एक मस्त कविता. ही तक्रार नाही की गारण नाही. ही तक्रार नाही की गारण नाही आणि पश्चात्ताप तर मुळीच नाही. आहे फक्त वस्तुस्थिती, तुझ्यासाठी केली साऱ्या आयुष्याची माती. खुणावणारे राजरस्ते तसेच जाऊ दिले. खुणावणारे राजरस्ते तसेच जाऊ दिले. तळ हातावरचे ऋतूंचे पक्षी अलगद सोडून दिले. चालत राहिलो फक्त एका
अटळ आवेगापाठी. चालत राहिलो फक्त एका अटळ आवेगापाठी. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी केली साऱ्या आयुष्याची माती. उकळणाऱ्या काळोखाने प्राण मंत्रून टाकले. उकळणाऱ्या काळोखाने प्राण मंत्रून टाकले. स्फुरणारे उत्सुक ओठ घट्ट शिवून घेतले. पापण्यांना दिली सक्त सजा एका थेंबासाठी. तुझ्यासाठी केली साऱ्या आयुष्याची माती. जे झालं ते चांगलं की वाईट खरंच कळत नाही. जे झालं ते चांगलं की वाईट खरंच कळत नाही. आकाशाचं दान मात्र टाळून टळत नाही. श्रेय एकच, श्रेय एकच अपाद मस्तक तुझी दाहक मिठी. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी केली साऱ्या आयुष्याची माती. तुझ्यासाठी केली साऱ्या आयुष्याची माती. या संग्रहातली अजून एक कविता. आपल्या कवितांना शाश्वत वगैरे मूल्य आहे का? आपल्या कवितांना शाश्वत वगैरे मूल्य आहे का? कदाचित हे कवीचं आत्मचिंतनपर स्फुट आहे असं म्हणूया आपण. आपल्या कवितांना शाश्वत वगैरे मूल्य आहे का? नसल्यास का नाही? ते मला ठाऊक नाही. खरं म्हणजे असला कुठलाच सोस माझ्या अक्षरांना नाही. मी तर म्हणतो, खुशाल विरू दे सर्व, हवेत उद्गार विरतात तसे. मी तर म्हणतो, खुशाल विरू दे सर्व, हवेत उद्गार विरतात जसे. कारण राणी, पाहिले आहेस का कधी आभाळावर पक्ष्यांचे ठसे? कारण राणी, पाहिलेस का कधी आभाळावर पक्ष्यांचे ठसे? आता या संग्रहातली शेवटची कविता ऐकवते. आत्ता आपण ज्या एका विचित्र काळातून चाललेलो आहोत, आपल्यापैकी बरेच जण आता टाळेबंदीमध्ये आहेत, एकटे आहेत. फार विचित्र वातावरण आहे आपल्या आसपास. माणसाला माणूस भेटू शकत नाहीये. भेटूनही उराउरी मिठी मारू शकत नाहीये. खरं सांगायचं तर ही टाळेबंदी म्हणजे एकमेकांना टाळणंच आसपास जास्त दिसतंय. आणि ते कुठल्याही वाईट विचारातून नाहीये, तर आपल्या सेफ्टीसाठी, आपण आपल्याला वाचवण्यासाठी एकमेकांना टाळत चाललोय, त्याला टाळेबंदी म्हणायची का काय अशी वेळ आली आहे. हे कोणालाच आवडत नाहीये, सहन होत नाहीये. मन कधी कधी खूप विषण्ण होतं. ह्यातनं आपण बाहेर पडणार आहोत का नाही? पूर्वीसारखं मोकळं, मुक्त, खुशाल जगणार आहोत की नाही? असे अनेक प्रश्न डोळ्यासमोर उभे राहतात. अशा वेळेला आपल्याला आश्वासन देणारे काही शब्द खूप खूप गरजेचे असतात. असेच शब्द, असाच दिलासा, आश्वासन असणारी ही कविता. जीवलगा खिन्नता काही. ऐकवते. जीवलगा खिन्नता काही, जीवलगा खिन्नता काही. काळाचे चक्र फिरेल, संपेल, रात्र संपेल. जाळीत दिशांना वाहे जरी काळोखाचा लाव्हा. जाळीत दिशांना वाहे जरी काळोखाचा लाव्हा. अंधार सागरालाया जणू कोठे पैल नसावा. गाभ्यात परी तिमिराच्या तेजाचा कोंब फुटेल, संपेल, रात्र संपेल. जीवलगा खिन्नता काही, जीवलगा खिन्नता काही. ऋतुरंग पुन्हा बदलेल, संपेल, शिशिर संपेल. घर सोडून जाता पक्षी वठलेला उरतो माळ. घर सोडून जाता पक्षी वठलेला उरतो माळ. कंगाल पोरकी झाडे वर रिते रिते आभाळ. परी ओसाडीतून हिरवी चाहूल पुन्हा उगवेल, संपेल, शिशिर संपेल. जीवलगा खिन्नता काही, जीवलगा खिन्नता काही. प्रीतीची साथ असेल, संपेल, दुःख संपेल. संकटेन आपुल्या हाती सोसणे आपुले काम. संकटेन आपुल्या हाती सोसणे आपुले काम.
प्रीतीच होई आधार, प्रीतीच खरा विश्राम. स्वर जागा होईल फिरुनी, मन पुन्हा नवे होईल. स्वर जागा होईल फिरुनी, मन पुन्हा नवे होईल. संपेल, दुःख संपेल. जीवलगा, खिन्नता काही. काळाचे चक्र फिरेल, संपेल रात्र संपेल. जीवलगा, खिन्नता काही. आपणही सगळ्यांनी आपल्या मनाला आलेली मरगळ झटकून टाकूया. नवीन येणाऱ्या नव्या काळाकडे पाहूया. असा काळ जेव्हा आपण सगळेच या संकटातून मुक्त झालेलो असू आणि पूर्वीसारखं भरभरून पुन्हा जगू. आणि हे नक्की होईल ही खात्री आपण सगळ्यांनी एकत्र मनात बाळगली ना, तर ती कुठेतरी नक्की पोहोचेल आणि हे संकट दूर होईल. पुन्हा भेटूया असाच एखादा संग्रह मी घेऊन येणार आहे आपल्यासाठी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सेफ राहा. बाय बाय, भेटू परत.